या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। ममतांची पश्चिम बंगालमध्ये एकट्याने लढण्याची घोषणा। शेअर बाजारात घसरण, कोट्यवधींचे नुकसान। आणि भाविकांच्या अलोट गर्दीत रासाई देवीच्या जत्रोत्सवाला प्रारंभ। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। अनंत टी देई रिफ्रेश हमी। सावंतवाडी रोड रेल्वे स्थानकावर टर्मिनस जलद गतीने पूर्ण व्हावं, त्याला निधी उपलब्ध करून देण्यात यावा। तसंच कोकण रेल्वेचे शिल्पकार प्राध्यापक मधु दंडवते यांचं नाव टर्मिनसला द्यावं आणि काढून घेतलेल्या रेल्वेगाड्यांना पुन्हा थांबा मिळावा म्हणून उद्या 26 जानेवारी रोजी कोकण रेल्वे सावंतवाडी प्रवासी संघटनेमार्फत लाक्षणिक उपोषण छेडण्यात येणार आहे। याप्रसंगी सावंतवाडीकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून यात सहभागी व्हावं असं आवाहन रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप निंबाळकर यांनी केलं आहे। उद्या आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करतो आहोत। आमच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत की ज्या सावंतवाडी टर्मिनलचं भूमिपूजन झालं, त्याच्यावरती निधी खर्च झाला, ते टर्मिनलचं काम निधी अभावी रखडलेलं आहे। तर शासनाने, केंद्र सरकारने, राज्य सरकारने त्वरित त्या टर्मिनलचा निधी उपलब्ध करून द्यावा आणि काम सुरू करावं, ही एक प्रमुख मागणी आहे। या कोकण रेल्वेचे शिल्पकार प्राध्यापक मधु दंडवते यांचं नाव कोकण रेल्वेला या टर्मिनल्सला द्यावं, सावंतवाडी टर्मिनल्सला द्यावं, ही दुसरी मागणी आहे। आणि कोविड काळात आमच्या ज्या सावंतवाडी स्टेशनला ज्या गाड्या थांबत होत्या त्या अचानकपणे बंद झालेल्या आहेत, त्या गाड्या सुरू कराव्यात। आणि काही ज्या अन्य गाड्या ज्या आहेत की 15 गाड्या ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुठेही थांबत नाही, त्या गाड्या वेगवेगळ्या स्थानकांवर जर थांबल्या तर इथल्या प्रवाशांना त्याचा फायदा होईल। या प्रमुख मागण्यांसाठी आम्ही उद्या उपोषण करतो आहोत। तरी आम्ही जनतेला आवाहन करतो की तुम्ही सगळ्यांनी मोठ्या संख्येने सामील व्हा। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्हचं YouTube चॅनल। आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप। वन टाइम सेटलमेंट पासून वंचित राहिलेल्या एका व्यक्तीचे 13 लोकांच्या यादीतून नाव वगळले होते। याबाबत संजय नाईक यांनी उपोषणाचा इशारा दिला होता। दरम्यान चर्चेसाठी बोलवल्यामुळे संजय नाईक यांनी आपलं उपोषण मागे घेतलं आहे। मी श्री संजय नाईक, तिलारी संघर्ष समितीचे सचिव आणि सामाजिक कार्यकर्ते। गेली 15 वर्ष संघर्ष चालू आहे आणि या संघर्षाचं प्रतीक म्हणून 20 जून 2009ला संघर्ष समिती सुरू झाली। पहिला निर्णय 15/6/2014ला परिपात झाला। दुसरा निर्णय 30/11/2023ला परिपात झाला। अशा प्रकारचे शासनाचे 2 अध्यादेश जाहीर पडले। एक रकमी अनुदान देण्याबाबत तिलारी प्रकल्प असताना, आणि त्याच्यामध्ये पहिल्या गोष्टीमध्ये जे आजारांमध्ये काही लोक चुकून नजर चुकले राहिले होते, केंद्रीकृत अशा प्रकारची 22 लोकांची यादी पुन्हा एकदा GR परिपात झाला। आणि पुन्हा एकदा परत आता सुभाष लिंगोहरिजन यांच्यावर अन्याय झालेला होता। केंद्रीय बुद्रुकच्या व्यक्तीवर, दलित समाजाच्या व्यक्तीवर अन्याय झालेला होता। तरी पण मी आदरणीय पंतप्रधान महोदयांना 26/1/2024 रोजी आपल्या कार्यालयासमोर आत्मदहन करणार, प्राणांतिक उपोषणातील आत्मदहन करणार अशा प्रकारचे संकेत दिले होते। देशाच्या पंतप्रधानांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना एक संकेत दिले। याबद्दल कोणत्या प्रकारचं टोकाचं पाऊल उचलता कामा नये। एक भारतीय नागरिक म्हणून त्यांनी लोकशाहीमध्ये हक्क मागितलेला आहे। योग्य तऱ्हेने पडताळणी करून त्या योग्य निर्णय देण्यात यावा अशा प्रकारचे संकेत दिल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हाधिकाऱ्याने तिलारीचे पाटबंधारे अधिकारी
कार्यकारी अभियंता श्री जाधव साहेब यांना बोलावून घेऊन आणि पुनर्वसन यांना बोलावून घेऊन योग्य तसे निर्देश काल त्यांचे परिपात झाले आणि त्या पद्धतीने सुभाष लिंगू जाधव यांच्यावर जो अन्याय झालेला आहे तो त्यांच्या निदर्शन आल्यानंतर त्यांनी तातडीने मला आज पत्र दिलेलं आहे की सुभाष लिंगू यांना कोणत्याही परिस्थितीने 1 महिन्याच्या आज आम्ही पेमेंट अदा करू. अधिक त्यांच्या आईचा जो दाखला आहे त्याच्यावर कोणत्याही जगाफटका येणार नाही अशा प्रकारची ग्वाही आणि लेखी उत्तर मला दिलेलं आहे. यामुळे मी जे 26 जानेवारी 2024 रोजी होणारे आंदोलन तुर्तास आदरणीय कार्यकारी अभियंता सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी आणि देशाचे पंतप्रधान यांचा आदर ठेवून आणि आदरणीय संदेशजी पारकर आणि माझे स्थानिक आमदार आणि शालेय शिक्षण मंत्री बघेकर यांचा आदर ठेवून हे मी आंदोलन तुर्तास स्थगित करत आहे असं मी जाहीर करतो. आणि या आनंद असा एवढाच होतो आहे की संघर्षाला कधी अपयश आलं नाही तर संघर्षाला यशच मिळत गेलं, कारण सत्य हे सत्य असतं अशा पद्धतीत. आणि संदेश पारकरच्या कुठल्याही कार्यकर्त्याने आतापर्यंत जर लढा उभारला तर तो लढा कधी अपयशी ठरत नाही, तो मैदानात यशस्वीच करून येतो. त्यामुळे मी हे सर्वस्वी माझं यश जे आहे ते माझ्या ग्रामदेवतेला देतोच, केंद्रीय बुद्रुकच्या सातेरी देवीलाही देतो आणि आदरणीय संदेश पारकरना याचं खरोखरच श्रेय देतो की कार्यकर्ता घडवत असताना त्याला मजबूत करण्याचं काम आदरणीय संदेशजी पारकर करतात, योग्य तऱ्हेचं बाळकडू पाजवतात. त्यामुळे मी प्रशासनाला आणि राज्य शासनाला आणि केंद्र सरकारला प्रश्न विचारू शकलो आणि त्याचं उत्तरही घेऊ शकलो, याबद्दल मला आनंद होतो. तसेच कालेलकर नियमानुसार आणि कोर्टात जाऊन कोर्टाच्या नियमानुसार जे कर्मचारी कामाला लागलेले आहेत त्यांनाही शासनाने उघडलेलं होतं की तुम्ही प्रकल्पग्रस्त म्हणून लागले आहात, त्यामुळे तुम्हाला 5 लाख रुपये देता येत नाही. त्या संदर्भातही आदरणीय जिल्हाधिकारी आणि पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंत्याशी चर्चा झाली असता मी त्यांना त्या निदर्शनात एक चांगल्या प्रकारची त्रुट्या आणून दिल्या आणि त्या त्रुटी त्यांनी निरसन करण्याचं माझ्याकडून मुदत मागितली आणि या मुदतीत देणं हे माझं क्रमप्राप्त कर्तव्य आहे, कारण भारतीय नागरिक म्हणून मी त्यांना 30 एप्रिलपर्यंत मुदत दिलेली आहे. तरी तिलारीतील किंवा एज्युकेशन डिपार्टमेंट असतील, पोलीस डिपार्टमेंट असतील, महसूल शाखा असतील, अन्य सगळ्या डिपार्टमेंट जे प्रकल्पग्रस्त दाखलाधारक असतील आणि ते दाखल्याच्या आधारे नोकरी लागत असतील त्यांनी घाबरण्याची गरज नाही. परंतु नोकरीला दाखल्याच्या आधारे लागत असतील शासनाला फसवत असतील तर त्यांचीही गय केली जाणार नाही. त्यांनाही खरोखरच कायदेशीर मार्गाने सामना करावा लागेल. कायदेशीर मार्गाने त्यांना शासनात जर नुकसान करत असतील आणि शासनाला फसवत असतील तर त्यांना कष्टही भोगावे लागतील. आणि अदरवाईज जर शासन यांच्यावर विनाकारण नाही करत असेल तर माझ्यासारखा मनुष्य शासनाच्या विरोधात पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे मी आदरणीय कार्यकारी अभियंत्यांना 3 महिन्याची मुदत दिलेली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आणि तृणमूल काँग्रेसच्या सर्वेसर्वा ममता बॅनर्जी यांनी राज्यात 16वरती लढण्याची घोषणा करून बुधवारी इंडिया आघाडीला मोठा धक्का दिलाय. जागावाटपासाठी काँग्रेसला दिलेला प्रस्ताव सपशेल फेटाळण्यात आल्यामुळे आता आपल्या पक्षानं एकट्याने निवडणुका लढण्याचा निर्णय घेतल्याचं त्यांनी जाहीर केलं. यावरती काँग्रेसने सावध पवित्रा घेत ममता बॅनर्जी यांच्याशिवाय इंडिया आघाडीचा विचार करू शकत नसल्याचं म्हटलं आहे. गेल्या काही दिवसांपासून तृणमूल आणि काँग्रेसमध्ये पश्चिम बंगालमधील जागावाटपावरून तणाव असल्याची चर्चा होती. 2019च्या निकालांच्या आधारे काँग्रेसला 2 जागा देण्याची तयारी ममता यांनी केली होती. तर लोकसभेतील काँग्रेसचे गटनेते अधीर रंजन चौधरी यांनी जागांसाठी ममतांकडे याचना करणार नाही असं सांगत आक्रमक पवित्रा घेतला होता. या पार्श्वभूमीवरती बुधवारी बॅनर्जी यांनी केलेली घोषणा महत्त्वाची मानली गेली. दुसरीकडे राष्ट्रीय पातळीवरती इंडिया आघाडीचे त्यांनी जोरदार समर्थनही केलं. राष्ट्रीय पातळीवरती आघाडीचे सदस्य या नात्याने निकालानंतर आमची भूमिका स्पष्ट करू, भाजपला पराभूत करण्यासाठी जे शक्य आहे ते करू असे त्या म्हणाल्या. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. पंचशील नगर चराटा येथील रस्त्याच्या प्रश्नासंदर्भात विश्राम कांबळे यांनी उपोषणाचा इशारा दिलाय. मी विश्राम कांबळे, माजी पंचायत समिती सदस्य, सावंतवाडी, पंचशील नगर चराटा येथील रहिवासी. 1971 पासून चराटा ग्रामपंचायतकडनं जे ओठोना सावंतवाडी रोड पासून ते आमच्या समाज मंदिरापर्यंत चराटा पंचक्रोशी
पंचशील नगरमध्ये जो रस्ता 500 मीटर लांब आणि 4 मीटर रुंद होता, तो त्या रस्त्यावर 1985 मध्ये खर्च पडला. परंतु 19 फेब्रुवारी 2014 मध्ये त्यावेळेचे माजी सरपंच याने आपल्या मनमानीप्रमाणे कोणताही कोणाची हरकत नसताना किंवा कोणताही ग्रामपंचायतचा ठराव नसताना किंवा कोणत्याही वरिष्ठ स्टँडिंग कमिटीची किंवा वरिष्ठ अधिकाऱ्याची परमिशन न घेता तो रस्ता 4 मीटर होता, तो त्याने 4 फूट केला. आणि त्याच्याच निषेधार्थ आज उद्या आम्हाला ह्याच्या उपोषणाला 26 जानेवारी दिवशी चराठा ग्रामपंचायत शेजारी बसावं लागतंय. आता तुम्हाला एकच मी सांगेन सर्वांना की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1950 रोजी 26 जानेवारी 1950 रोजी जी बाबासाहेबांनी देशाला घटना दिली, पण आज 74 वर्ष त्याला होतात, तरी असं एवढं असूनही आमचा समाज अजूनही 74 वर्ष मागे राहिला. याला कारणीभूत त्या गावचे माजी सरपंच श्रीमान रघुनाथ यशवंत वाळके ह्या सगळ्या ह्याचा मेन सूत्रधार आहे. आम्ही जेव्हा जेव्हा अर्ज विनंत्या केल्या किंवा ग्रामसभेमध्ये बोललो तेव्हा त्या सरपंचाने माजी सरपंचाने तुम्ही कुठेतरी जावा, मी तुम्हाला काही इथून देणार नाही, तुमचं कुठे नोंदच नाही, तुम्हाला जे काय करायचं असेल ते करा, अशी नियमबाह्य कायद्याच्या विरुद्ध जाणारी त्याने जी धमकी दिली. पण जागा आमच्याच लोकांची आहे ना, रस्ता आमच्याच जमिनीतून गेलेला आहे, रस्त्याला ग्रामपंचायतीला जागा आमच्याच समाजाने दिलेली आहे. 5.58 एवढी जागा, 5.58 गुंठे एवढी जागा आमच्या समाजाने त्यांना दिलेली आहे ग्रामपंचायतीसाठी. आणि तो रस्ता आमच्या समाजासाठी आमच्या जमिनीतून गेला असताना आज तो माजी सरपंच त्या पदावरून उतरून सुद्धा ग्रामपंचायतीमध्ये नेहमी ठरावाच्या बाबतीत किंवा इतर बाबतीत तो कायमच हस्तक्षेप करत असतो. ही दुर्दैवाची बाब आहे. आणि अजूनही हे आजचे जे सरपंच आहेत किंवा ग्रामसेवक आहेत हे त्याच्या दबावाखाली वागतात. ही दुःखाची गोष्ट आहे. आम्ही त्यांना विनंती केली, तुम्ही तुमच्या वरिष्ठांचा सल्ला घ्या, पण नाही, हे फक्त त्याचाच सल्ला घेतात आणि आम्हा दलितांना याच्यापासून विकासापासून वंचित करतात. तेव्हा ह्याला जर आळा नाही पडला तर आमच्या समाजाचा विकास आणखी 25 वर्ष होणार नाही. यासाठी हे नाईलाजास्तव आम्हाला सनदशीर मार्गाने उपोषण करावं लागतं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. गेल्या 1.5 वर्षभर आपल्यातलेच काही युवा तरुण हे प्रचंड मेहनत घेत होते आणि संघटना स्थापन केली आणि बऱ्यापैकी माहिती डेटा कलेक्ट करून टर्मिनस हा विषय परत मार्गी करायला भाग पाडला लोकांना. तर उद्या उपोषण ही आपली पहिली स्टेप आहे आणि कुठेतरी हे उपोषण झाल्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही असे आमच्या सगळ्यांची एक भूमिका आहे. उपोषणाला आजूबाजूच्या ग्रामपंचायतींनी, सावंतवाडीकरांनी, आजूबाजूच्या गावातल्या लोकांनी, वेंगुर्ला, जोडामार्गवासियांनी खूप पाठिंबा दिलेला आहे आणि या सगळ्या पाठिंब्याची आम्हाला सगळ्यांनाच गरज होती. आणि मुंबई, रत्नागिरीतनं पण चाकरमानी सगळे उद्या उपोषणाला येणार आहेत आणि उपोषण हे शांततेच्या मार्गाने आणि सनदशीर वाटेने होणार आहे. कुठचेही जेल भरो किंवा रेल लोको यासारखी आंदोलनं उद्या होणार नाही आहेत. एक उपोषण होणार आहे, तेही शांततेच्या आणि सनदशीर मार्गे. त्यामुळे कुठच्याही अफवांवर विश्वास ठेवून जाऊ नका असं मी सगळ्या लोकांना एक सांगेन. आणि एक उत्कृष्ट अशी लढत किंवा एक आंदोलन असं उद्या लोकांना पाहायला मिळेल. कारण काय समस्त युवांनी पुकारलेली ही हाक आहे आणि त्यांच्यासोबत त्यांना मार्गदर्शन करणारे ज्येष्ठ लोक सगळी आहेत. त्यामुळे एक ज्येष्ठांचं मार्गदर्शन आणि युवांची एक एनर्जी कशी प्रशासनाला झुकवते हे सगळ्यांना उद्या दिसेल. आणि माझी आशा आहे की केंद्र शासनाने आणि सरकारने लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य कराव्या. उगाच काही मागायचं म्हणून आम्ही मागितलेलं नाही आहे. जे काय रास्ता आहे, जे काय टर्म्समध्ये, रिस्ट्रिक्शन्समध्ये आणि सगळं बसतं आहे त्याच गोष्टींची आम्ही मागणी केलेली आहे. त्यामुळे प्रशासनाला कुठे प्रॉब्लेम येतो आहे हे आम्हालाच कळत नाही आहे. आणि उद्या आम्हाला वाटतं आहे की प्रशासन किंवा केंद्र रेल्वे बोर्ड हा आमच्याकडे येईल, बोलून चालून जे सोल्युशन निघतील त्याच्यावर आपण सगळेच अंमलबजावणी करायला घेऊ अशी एक आशा आहे.
त्यामुळे माझी एवढीच विनंती आहे की जसं आदरणीय स्वर्गीय जयनंदजी मटकर साहेबांना आणि स्वर्गीय DK साहेबांना सावंतवाडीकरांनी भरभरून पाठिंबा दिला, भरभरून प्रेम दिलं, जसं त्यांच्यासोबत उभे राहिले, जसं त्यांच्यासोबत आंदोलनं झाली, त्याच सगळे लोकांनी आम्हाला तशीच आशीर्वाद द्यावे, तसाच पाठिंबा द्यावा, तसंच आमच्यावर प्रेम करावं. टर्मिनस होतं आहे, अख्ख्या कोकणपट्ट्यासाठी होतं आहे, सगळ्या सावंतवाडीकरांसाठी होतं आहे, वेंगुर्ला दोडामार्ग वासियांसाठी होतं आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी होतं आहे आणि एका शेतकऱ्यापासून ते एका रिक्षावाल्यापर्यंत सगळ्यांना ह्या गोष्टीचा फायदा आहे. आपल्या सगळ्या प्रवासी वर्गाला फायदा आहे. त्यामुळे हे जे युवांनी एक एवढं मोठं फाईट वाढवलेली आहे, त्यांना कुठेतरी सगळ्या लोकांनी एकत्र येऊन न्याय द्यावा आणि आपल्या मागण्या आपणच पूर्ण करून घेऊया असे एक मी विनंती सगळ्यांना करतो. आणि उद्याच्या होणाऱ्या उपोषणाला सगळ्या संघटनांनी, सगळ्या लोकांनी, सगळ्या लोकप्रतिनिधींनी यावं अशी एक मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. संमिश्र जागतिक संकेतांच्या पार्श्वभूमीवरती आज देशांतर्गत शेअर बाजारात घसरण दिसून आली. आजच्या व्यवहारात सेन्सेक्स आणि निफ्टी दोन्ही निर्देशांक कमकुवत झाले आहेत. आज सकाळी 11 वाजता सेन्सेक्स 700 अंकांनी कोसळल्यानं शेअर बाजारात खळबळ उडाली होती. सेन्सेक्स 705.1 कोटी अंकापेक्षा अधिक घसरून 70,337.14 वरती व्यवहार करत होता. तसंच निफ्टी 194.25 अंक म्हणजे वजा 0.91% घसरून 21,259.70 अंकावरती व्यवहार करत होता. BSE वरती सूचीबद्ध शेअरचे बाजार मूल्य घसरलं. आज केवळ 3 तासाच्या ट्रेडिंगमध्ये गुंतवणूकदारांचे 1.77 लाख कोटी रुपयांचं नुकसान झालं आहे. गुरुवार असल्यानं आज या आठवड्यातील शेवटचा व्यापार दिवस होता, कारण उद्या शुक्रवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त शेअर बाजार बंद राहणार आहे. मंगळवारी मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानंतर बुधवारी बाजारात रिकव्हरी दिसून आली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आचरणे गावचे ग्रामदैवत श्री रासाई देवीचा जत्रोत्सव आज सकाळपासून सुरू झालाय. सकाळी मानकरी व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत देवीची महापूजा करण्यात आली. त्यानंतर जत्रोत्सवाला प्रारंभ झाला. दर्शनासाठी सकाळपासूनच भाविकांनी मोठी गर्दी केली आहे.
तुमच्या घरच्या स्वप्नाला बांधा आता हक्काचं नवं तोरण. आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन्स अँड डेव्हलपर्स घेऊन आले आहेत एक महत्वाकांक्षी 108 प्लॉटचा भव्य प्रोजेक्ट. समर्थनगर, वैभववाडी, फोंडा रोड लगत. वैभववाडी, भव्य प्रवेशद्वार, प्रत्येक प्लॉटला कंपाऊंड वॉल, MS गेटसह. प्रकल्पासाठी मोठी विहीर, वॉटर टँक, त्यातून प्रत्येकाला पाणी पुरवठा, बस स्टॉप, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईनसह. मुलांसाठी CBSE स्कूलचं नियोजन, गार्डन आणि मन प्रसन्न ठेवणाऱ्या स्वामी समर्थ मंदिरासोबतच ताजी हवा, डोंगराची नवलाई, पक्ष्यांची कुजबूज अशा निसर्गरम्य वातावरणात घेऊन आलो आहोत नवा प्रकल्प, नवी कल्पना आणि नव्या सुविधा यांसह. आपला 712, आपलं घर. आपल्या 712वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर. समर्थनगर, तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. वैभववाडी, फोंडा रोड लगत, वैभववाडी. अधिक माहितीसाठी संपर्क गंगाधर केळकर 9175406764, 9422394625, राजेश खुरसंगे 8850141167. आचरणे गावच्या राजसाई देवीचा जत्रोत्सव होत आहे. आज सकाळपासून या जत्रोत्सवाला प्रारंभ झाला आहे. या यात्रेला आलेल्या भाविकांच्या महाप्रसादाची व्यवस्था शिवसेना नेते अतुल राव राणे यांच्या वतीने करण्यात आली आहे. राव राणे कुटुंब स्वतः भाविकांच्या सेवेसाठी कार्यरत होते. हजारो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. ममतांची पश्चिम बंगालमध्ये एकट्याने लढण्याची घोषणा. शेअर बाजारात घसरण, कोट्यवधींचे नुकसान. आणि भाविकांच्या अलोट गर्दीत रासाई देवीच्या जत्रोत्सवाला प्रारंभ. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची.
पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.